स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. त्याचं नाव आहे स्मिता फॅशन डिझायनिंग विथ हैदराबाद व्लॉग अँड रेसिपीज. तर आज आपण मस्त असे लटकन बनवायचे बॉक्स लटकन. तर चला सुरुवात करूया. तर हे बघा, हे 4 बाय 4चे मी चौकोन तुकडे काढून घेतलेत. 4 बाय 4चे असे 4 असे 4. तर हे 2 आहे. तर ही सव्वाची बाजू आहे ही. तर हे आतमध्ये घालून घेऊया आणि ही स्क्वेअर अशी मी शिलाई मारून घेते. तर हे बघा, चारी बाजूनी शिलाई मारून घेतली. तर आता आपण असं घडी करून घेऊया. इथं घडी करून इथं एक कोना कट करते. हे बघा, हा कोना कट करून घेतला. तर आता हे मी ह्या होलमधून हे सव्वाचं करून घेते. तर मी ह्याचे कोने काहीतरी घालून स्क्रूड्रायव्हर किंवा मोठी सुई घालून हे कोने काढून घेऊया आपण. तर हे बघा, हे कोने काढले. तर हे कोने काढून झाले. आता ह्या चारी बाजूनी शिलाई मारून घ्यायची. तर मी शिलाई मारून घेते. बघा, हे साईडून शिलाई मारून घेतली. तर आता हे असं फोल्ड करायचं आणि ही दोरी ह्या होलमध्ये घालायची. इथून इथे एक साधारणतः अर्धा इंच ठेवायचं. इकडं पण अर्धा इंच. तर हे अशी आणि पुन्हा ही अशी शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारताना ही दोरी अशी मध्ये धरायची. मी डबल स्टिच करून घेते. तर हे बघा, इथून अशी शिलाई मारून घ्यायची. इथं क्रॉस जायचं, पुन्हा असं इकडं क्रॉस जायचं. तर आता हे असं होतंय. तर आता हे पुन्हा हे असं ओपन करून बघायचं. पुन्हा हे असं फोल्ड करायचं आणि फोल्ड केल्यानंतर ही दोरी अशी मध्ये घ्यायची आणि इथं अर्धा इंच. इथे अर्धा इंच, या साईडला अर्धा इंच. तर ही अशी शिलाई मारून घ्यायची. तर हे असे लटकन बनवून घ्या. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कमेंट करून सांगा कसे वाटतात ते. तर हे बघा, कसं वाटतंय हा लटकन ते कमेंटमध्ये सांगा. ह्याला आधी जे अशी स्क्वेअर ठेवून आधी लेस पण लावून घेऊ शकतो आपण. इथे अशी लेस हवी असेल तर लेस पण लावू शकतो. हे बघा कसं वाटतं, छान. तर असेच 2 लटकन लागतील आपल्याला
ब्लाऊजला लावायला, तर दुसराही शिवून घेईल. तर हे बघा दोन्ही लटकन कसे वाटतायत सांगा कमेंटमध्ये.